नमस्कार, मी दीपाली माशिलकर. रुचकर मेजवानीमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. पिठलं आणि झुणका हे एकदम आपले जवळचे पदार्थ आहेत. तर आज मी तुम्हाला पिठलं एक दुसऱ्या तऱ्हेने शिकवणार आहे. ते आहे ताकातलं पिठलं. हे 150 ग्रॅम मी बेसन घेतलंय आणि तेवढीच वाटी मी हे ताक घेतलंय. पण ताक एकदम आंबट नाही घ्यायचं, थोडंसं गोडसर असलं पाहिजे. तर आधी आपण हे सगळं भिजवून घेऊया. एक वाटी मी ह्याच्यात ताक घातलंय, पण आता आपल्याला नुसतं ताक घालून हे मिक्स नाही करायचे. आणखीन 3 वाटी आपल्याला त्याच्यात पाणी घालायचे. हे चांगलं पातळसर व्हायला पाहिजे, कारण असं आपण घोळ करून घेतल्याने गुठळ्या होत नाहीये. गुठळी मोडेपर्यंत आपल्याला हे मिक्सिंग करून घ्यायचंय. हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर आपण आता फोडणी करूया. आता मी गॅस चालू करते आणि आता आपण फोडणी करून घेऊ. तेल जरा जास्तीच टाकायचं थोडं. प्रथम फोडणीत आपण 1 टीस्पून मोहरी टाकूया. नंतर 1 टीस्पून जिरं टाकते मी. अर्धा टीस्पून हिंग, कढीपत्ता थोडासा. त्यानंतर मी हे लसूण आणि आलं बारीक चिरून घेतलेलं आहे ते टाकते. 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या त्या घालते मी. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ठेचा करून घातला तरी चालेल, पण आलं लसूण बारीक चिरून घातल्याने त्याची चव छान लागते. आता हे 2 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहे ते आपण घालूया. कांदा आपल्याला एकदम लाल करायचा नाहीये, तर थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत फ्राय करायचा आहे. कांदा आपला आता मस्त ट्रान्सपरंट झालेला आहे. तर ह्यात आपण ही धणा मसाला जी पावडर आहे 1 टीस्पून ती घालूया. आता हा बेसनचा जो आपण घोळ केलेला आहे तो आपण याच्यात आता ओतूया. आणि एका बाजूने असं घातल्याने सतत आपल्याला ढवळत राहायला पाहिजे. स्वादानुसार मीठ घालू आपण. हे पिठलं आपण गरमीत खाऊ शकतो, कारण पोटाला हे पचायला खूप हलकं असतं आणि ताक घातल्याने तर आणखीनच जास्ती ते चांगलं असतं. पिठलं आपण घट्ट पण बनवतो, पण हे थोडंसं आम्ही पातळ करणार आहे, कारण भाकरी बरोबर वगैरे खायला खूप छान लागतं हे. आता आपण थोडीशी ह्याच्यात अर्धा टीस्पून हळद घालूया. आणि थोडीशी कोथिंबीर पण घालूया. हे पिठलं खायला खूप छान लागतं. हे आपलं पिठलं तयार झालेलं आहे. हे एवढं पातळसर असलं पाहिजे. थंड झालं की मग ते परत घट्ट होतं थोडं. खूप छान एकदम झणझणीत झालेलं आहे हे आपलं पिठलं. तर आपण हे आता ह्या भांड्यात काढून घेऊया. हे गरमागरम आपलं ताकातलं पिठलं तयार झालेलं आहे. हे असंच तुम्ही घरी बनवा आणि रुचकर मेजवानीला लाईक आणि सबस्क्राईब करा.